या सो लास्ट लेक्चर आपण काय पाहिलं पटकन रिव्हिजन. काय काय झालं? ओके, सो लास्ट लेक्चर आपण काही डॅक्स पाहिलेत, राईट? सो व्हॉट वी हॅव सीन, पण सगळ्यात आधी टेक्स्ट फंक्शन्सचा एक मेजर क्रिएट केला ज्याच्यामध्ये वी हॅव नंबर ऑफ फंक्शन्स. आवाज येतोय ना ऑनलाईन? ओके, ठीक आहे. आवाज येतो ऑनलाईन? येस सर. येस सर. थोडंसं हळू बोला. राईट, ओके. सो लास्ट लेक्चर आपण काय पाहिलं? वी सॉ सम डॅक्स. ठीक आहे. अँड देन आपण टेक्स्च्युअल फंक्शन्स पाहिलेत, राईट? सो सगळ्यांनी हे ट्राय केलंय का व्हेरिएबल्स मध्ये? येस एव्हरीवन? येस, नो? नो वाय? अरे नव्हता तुम्ही बरे, ठीक आहे, बट स्किप नका करू. ऍक्च्युली डॅक्स थोडंसं टेक्निकल आहे, मे बी एवढं अवघड नाहीये, पण अगेन समजलंय का डॅक्स सगळ्यांना? कारण लास्ट जे पण 9:30ची बॅच होती तिकडे मला सगळं रिपीट करावं लागलं काल, म्हणून म्हटलो. क्लिअर आहे ना सगळ्यांना? समजतंय? येस. असं स्माइल नका. हा, ओके. म्हणजे समजण्यावाली स्माइल आहे का समजत नाही असं बाउन्सरवाली आहे? समजलंय, ठीक आहे. ओके, सो आपण टेक्स्ट फंक्शन्स पाहिले, राईट? देन सिमिलरली आपण टाइम इंटेलिजन्स फंक्शन बघत होतो. काय आलं? कॅनॉट फाइंड टाइम. ठीक आहे, तो मी डिलीट केलाय. सो इथे फक्त हे पण तुम्ही इम्पोर्ट केलं असेल, आय होप सो. येस, नो? ठीक आहे, हे इम्पोर्ट केले. याचे काही फंक्शन्स आपण पाहिले होते, जसं की वी सॉ YTD, QTD आणि MTD फंक्शन्स, राईट? येस. व्हॉट इज YTD, व्हॉट इज QTD, व्हॉट इज MTD? हा हा, Year to date, month. ओके. ओके, अजून म्हणजे हे सांगा ना. हे मला माहिती आहे YTD वगैरे काय, बट स्पेसिफिक इन टर्म्स ऑफ डॅक्स म्हणतोय मी. Yes. If we want to calculate in a single, we will use YTD, total MTD, total QTD. If we want to filter, we will use dates, YTD, QTD, and MTD. Right. Okay. So what we had seen is we had seen three functions, right? Which is total YTD. Total YTD as in it requires, let's say, two components, right? लक्ष द्या, ठीक आहे? Two components. If I want to make it again, so I'll just go into new measure. I'll select new measure. Okay. I'll let's say select YTD. आपलं दुसरं कोणतं आहे? सेल्स आणि मे बी ऑर्डर क्वांटिटी करू. Let's say order quantity. Okay. Again, जेव्हा मी YTD किंवा टोटल YTD एंटर करतो, टोटल YTD या फंक्शन मध्ये वी हॅव लेट्स से एक्सप्रेशन आहे, राईट? फर्स्ट तर मी इथे आता काय एंटर करणार? कोणती एक्सप्रेशन पाहिजे मला? ओके, सो टोटल ऑर्डर क्वांटिटी इनिशियली टाकणार, ठीक आहे? कारण मला टोटल ऑर्डर क्वांटिटीची YTD पाहिजे म्हणून. ओके, सो आय एंटर टोटल ऑर्डर क्वांटिटी, राईट? नेक्स्ट तो मला सांगेल की डेट्स द्या, राईट? आता मी डेट साठी काय एंटर करणार? एनीवन?
राईट कॅलेंडर लुकअप. या तर मी ते डेट म्हणालो. कॅलेंडर लुकअपचं डेट राईट. नेक्स्ट काय म्हणताय. हा पण इट इज लाईक जर तुम्हाला कोणतं फिल्टर द्यायचं असेल तर आपण देऊ शकतो. ओके मी ते ड्रॅग करतोय. सिलेक्ट दिस. आणि पण कोणता बनवता आता. YTD ऑर्डर क्वांटिटी राईट. मी ते फक्त सो मला किती ऑर्डर्स लेट से इयर वाईज प्लस मंथ वाईज. इथे आपण मंथ केला. जर मी इथून मंथ हा जो ऑप्शन आहे तो रिमूव्ह केला तर गेट ओनली फॉर क्वार्टर अँड लेट से इयर. क्वार्टर पण रिमूव्ह करू शकतो इथून. आज आपण बघणार आहोत ठीक आहे मल्टिपल हे विज्युअल्स कसे आपण व्हॉट आर दीज हाऊ वेअर वी कॅन यूज इट राईट. सो दिस इज सिमिलर. ओके YTD समजलं. ओके अजून एक कॉन्सेप्ट आपण केला होता सिमिलर टू YTD वी हॅव YTD using dates YTD. तर इथे yes what is the difference between two or are they same? We use calculate. Right. So we do use calculate for it. ठीक है dates YTD single function we cannot use right. तर we have to use with calculate. Okay. Second thing calculate तुम्हाला फिल्टरचं ऑप्शन देतं. जसं की आपण फिल्टरचं केलं होतं आय गेस. कोणतं मेजर आहे. या सो बेसिकली व्हॉट आय एम ट्राइंग टू से डेट्स YTD समजलं राईट. इथपर्यंत हे जे 6 फंक्शन्स आहेत डेट टाइम रिलेटेड ते क्लिअर आहेत सगळ्यांना. एनी डाऊट. पुढे जायचं. ओके सिमिलरली आज थोडं अटेंडन्स बघा ठीक आहे फक्त पास करा. ओके राईट. नेक्स्ट फंक्शन माझं काय आहे लेट से YTD झालंय. ओके एंड ऑफ मंथ अजून आहेत बरं का. जसं आपण विज्युअल्स घेईल ना तसे अजून डॅक्स घेऊ. बट अगेन फक्त डॅक्सच घेत बसले तर जो एव्हरीथिंग सो दॅट विल टेक अगेन 5 to 6 days. ओके आणि आपल्याला रिपोर्ट पण बनवायचा फक्त डॅक्सच नाही करायचं राईट. तर नेक्स्ट फंक्शन माझं कोणतं आहे. नेक्स्ट फंक्शन इज लेट से एंड ऑफ क्वार्टर किंवा एंड ऑफ मंथ. एंड ऑफ मंथ काय सिग्निफाय करतात. व्हॉट डज दिस नेम सिग्निफाईज किंवा तुम्हाला काय समजते याचं. येस काहीच नाही समजत आहे. लेट से मी एंड ऑफ मंथ टाकतो ठीक आहे. लेट सी आपल्याला आउटपुट मध्ये काय भेटतंय. त्याच्या आधी मी इथे अगेन एंटायर डेट घेतो पहिला ठीक आहे. सो बेसिकली हे न्यू जे लेआउट आहे ना थोडंसं म्हणजे कॉम्प्लिकेटेड दिसतंय. अर्लियर इट वॉज गुड लाईक तुम्ही इथून डिरेक्टली कॉलम जे आहेत ते शिफ्ट करू शकतात. ठीक आहे परत ऍड करतो. कोणकोणते कॉलम्स होते आपले. let's say initially we had YTD sales. Okay then YTD sales using dates YTD function. ठीक है UTD and similarly MTD. Okay right. आपण बघतोय एंड ऑफ मंथ. ओके अगेन कोणाला काही डाऊट असेल डॅक्स मध्ये की मला लक्षात नाही राहते नॉट एन इश्यू. डॅक्स लक्षात राहणं आता लगेच लक्षात नाही राहणार पण कॉन्सेप्ट किंवा त्याचे पॅरामीटर्स कसे यूज करतो आपण डॅक्स कुठे यूज करतो दॅट इज मेन इम्पॉर्टंट.
तर फॉर्म्युला लक्षात राहणं आता प्रायमरी तरी तुमचा फोकस नका ठेवू, ठीक आहे. कारण असं नाही की तुम्ही पुढच्या आठवड्यात लगेच पॉवर बीआयचा इंटरव्ह्यू देणार आहे. ओके, कारण ते फक्त लक्षात राहण्यासाठी बरेच जण म्हणतात डॅक्स समजतच नाही म्हणून हात लावत नाही, तर त्याच्या याच्यामध्ये नका पडू. बघा इथून कोणता फॉर्म्युला आहे लिहून घ्या, डॅक्स यूज करा. बट व्हॉट इज इम्पॉर्टंट, जसं की समजा काल पण बऱ्याच जणांना कुठे इश्यू येत होता, तर तो इश्यू किंवा तो जो एरर आहे तो टॅकल कसा करायचा, वन थिंग. सेकंड, पॅरामीटर्स कुठे कोणते यूज करायचे ते फक्त इम्पॉर्टंट आहे, ठीक आहे, ॲज ऑफ नाव, राईट. तर आपण बघतोय एंड ऑफ मंथ. ओके, सो एंड ऑफ मंथ मी पहिले ड्रॅग करतो लाईट, मग तुम्हाला दाखवतो. ते निमिषचा सॉल्व्ह झाला का प्रॉब्लेम? ऍक्च्युली त्याला प्रॉब्लेम त्याचे एरर सॉल्व्ह केले सगळे. जेव्हा आपण टेबल मध्ये घेतो ना व्हिज्युअल, तेव्हा वाईटली दिसतोय, आणि जेव्हा आपण कार्ड मध्ये घेतो तेव्हा दिसत नाही. आय थिंक त्याच्या मॉडेलिंग मध्ये इश्यू आहे माझ्या मते तरी. जेव्हा इयरचं ड्रॅग केलं ना मी, तेव्हा आयटीडी दिसायला लागतो. मॉडेलिंग मध्ये इश्यू माझ्या मते तरी. आणि त्याला म्हणलं चेक कर एकदा, एक तास बसलेलो आपण. अच्छा, नाही माझी 8:30 ओके, पण मॉडेलिंग मध्ये मला इश्यू वाटत. ठीक आहे, ठीक आहे. सो एंड ऑफ मंथ बघा, एंड ऑफ मंथ काय आहे, लेट्स से आय से कॅल्क्युलेट. ओके, कॅल्क्युलेट मध्ये अगेन दोन हे व्हेरिएबल्स तर समजले ना कसे रीड करायचे, कुठे काय टाकायचे ते. तर एंड ऑफ मंथ मी अगेन काय करणार, मला सेल्स कॅल्क्युलेट करायचे एंड ऑफ मंथ पर्यंत किती आहे. सो इथे मी टाकणार टोटल सेल्स, राईट. ओके, देन फिल्टर, अजून कॅल्क्युलेट आहे तर आपण फिल्टर यूज करणार. आता इथे जसं आपण कुठे डेट ऍड करू शकतो तसं इथे मी म्हणू शकतो का एंड ऑफ मंथ आहे. ऑब्विसली फंक्शन आहे म्हणून आपण बघतोय. हे बघा, बेसिकली एंड जरी टाकलं तर नंबर ऑफ फंक्शन्स आहेत, राईट. एंड ऑफ मंथ, क्वार्टर, इयर. पण एंड ऑफ मंथ बघूया, राईट. इथे फक्त डिरेक्टली डेट्स आहे. सो मी डेट्स मध्ये जाणार, अगेन डेट मध्ये जाणार, फर्स्ट कॅलेंडर लुकअप मध्ये, राईट. आय सिलेक्ट डेट, ब्रॅकेट क्लोज, एंटर. लेट्स सी. मी इथे ड्रॅग करतो, हे काढतो. ओके, थोडस क्लोजली बघा, फोकस करतो. व्हॉट डज दिस सिग्निफाय? येस, पर मंथचा सेल्स एंड ऑफ द मंथ म्हणजे होल मंथचा आहे का? सॉरी, Sales of full month. फुल मंथ. ओके. सिंगल मंथ. इथे फेबचा नाही दिसत आहे. दिसत होता. दिसत होता? दिसत होता. नाही. दिसत नाहीये फेबचा. एंड ऑफ मंथ म्हणजे काय समजतंय? सो बेसिकली एंड ऑफ मंथ पर्यंत किती सेल आहे असं आपण म्हणू शकतो, राईट. सो तेच आहे, एवढा कन्फ्युज नका हो. सिम्पल आहे ना, एंड ऑफ मंथ पर्यंत तुमचा किती सेल झालाय दॅट सिग्निफाईज. इथे काही डाऊट वाटला ना, अगेन डायरेक्ट एंड ऑफ मंथ अँड डॅक्स गाईड. कोणी गेले का याच्यामध्ये, का फक्त इथूनच चालू आहे? पाहिले ऍटलिस्ट कसं दिसतंय, काय रीड कसं करायचंय? ठीक आहे, ठेवून टाकला का लॅपटॉप? तर अगेन कुठे गेला? सिमिलरली एंड ऑफ मंथ आहे, आपण अजून काय काढू? एंड ऑफ क्वार्टर, एंड ऑफ से इयर काढू, ठीक आहे. ओके,
हे मी तुम्हाला फंक्शन दाखवते. हे ऍज सच आपण व्हिज्युअलायझेशन मध्ये यूज नाही करणार आहे, बट देर आर फंक्शन्स. ठीक आहे. YTD MTD हे खूप इम्पॉर्टंट आहे, हे आपण यूज करतो. राईट. डेट ॲट डेट डिफरन्स ते आपण बघणार आहोत, ते पण यूज करतो. टाइम इंटेलिजन्सचे फंक्शन्स इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर सम एक्स खूप इम्पॉर्टंट आहे. कॅल्क्युलेट खूप जास्त यूज करतो. ठीक आहे. हे बेसिक डॅक्स आहेत जे आपण जास्त टेक्स्ट फंक्शनचे आहेत, पण ऍज सच म्हणजे असं तुमचं 10 इंटरव्ह्यू झालं तर कधीतरी एखाद वेळेस विचारेल. कारण राईट. हा हा म्हणजे असं नाही, पण तुम्हाला माहिती पाहिजे अगेन. राईट. म्हणून मी अगेन ऑल डॅक्स नॉट पॉसिबल, पण तुम्हाला एक जिस्ट समजली का की डॅक्स कसं यूज होत आहे. दॅट इज मोर इम्पॉर्टंट. ठीक आहे. ओके. तर एंड ऑफ मंथ आहे. सिमिलरली लेट्स से आपण एंड ऑफ क्वार्टर आणि एंड ऑफ इयर पण बघून देऊ. ठीक आहे. कसं असतं जस्ट पटकन. एंड ऑफ लेट्स से क्वार्टर. ओके. मला गरम नाही होत का? इथे गरम होत आहे ना? असं घाम येतो नुसता. कम्पेअर. ओके. आता हे कम्पेअर फक्त नंबर मध्ये नाही करू शकत. जेव्हा आपण व्हिज्युअलायझेशन मध्ये जाऊ, वी कॅन कम्पेअर पर्सेंटेज वाईज. कारण तुम्ही पर्सेंटेज वाईज कम्पेअर केलं तर इट जस्टिफाईज मोर. ओके. सो नेक्स्ट आपला आहे मेजर. नेक्स्ट मेजर आहे प्रिव्हियस मंथचा. previous month. Right. Now again आपण पहिला कॅल्क्युलेट यूज करणार. ठीक आहे. नंतर एक एक्सप्रेशन देणार. आता मला मंथ काढायचं आहे तर मी काय करणार. ठीक आहे. मला सेल्सच काढायचं आहे. से फॉर एक्झाम्पल मी म्हणणार टोटल सेल्स. राईट. ओके. टोटल सेल्स. राईट. नाव प्रिव्हियस मंथ. ओके. बघा प्रिव्हियस डे आहे, प्रिव्हियस मंथ आहे, प्रिव्हियस क्वार्टर आहे, प्रिव्हियस इयर आहे. राईट. प्रिव्हियस मंथ म्हणाला मी. अगेन सिम्पल. म्हणजे इन शॉर्ट तुम्हाला हे लक्षात आलं का की अपार्ट फ्रॉम टोटल YTD QTD आपण मोस्टली जे पण फंक्शन्स आहेत ते डिरेक्टली जसे डेट ऍड पण झाले, डेट्स बिटवीन डेट्स इन पिरियड बघणार आहोत आपण, पण वी जनरली यूज विथ कॅल्क्युलेट फंक्शन. राईट. ओके. डेट. अटेंडन्स आहे. ओके. सिमिलरली आपण प्रिव्हियस इयर पण काढू शकतो. प्रिव्हियस इयर दाखवू. एनीवन समजलाय बेसिकली कसं काढायचं आहे. राईट. नेक्स्ट आहे डेट ऍड. डेट ऍड आपण पाहिले. आता डेट ऍड कोणी सांगू शकतं का? डेट ऍड आपण नाही पाहिले का? हा. डेट ऍड कसं यूज करायचं. 1 अँड सेकंड डेट ऍड आपण म्हणजे डेट ऍड म्हणजे काय. सो प्रिव्हियस इयर, प्रिव्हियस मंथ, प्रिव्हियस क्वार्टर आपण डेट ऍड नि काढू शकतो. राईट. राईट.
ठीक आहे. मी म्हणतो लेट्स से डेट ॲड अंडरस्कोर. येस. आता सांगा डेट ॲड कसं करणार. येस. ओके. कॅल्क्युलेट एक्सप्रेशन कोणते काढायचे तुम्हाला. टोटल सेल्स. ओके. या ओके. लेट्स से टोटल सेल्स म्हणतो मी. नेक्स्ट इज डेट ॲड फंक्शन राईट. अगेन आता इथे पण इम्पॉर्टंट आहेत. ठीक आहे. पॅरामीटर्स फर्स्ट इज डेट्सचा पॅरामीटर आहे. आता इथे कोणतं टाकणार तुम्ही. मी डेट जरी गेला तर कॅलेंडर लुकअपचे डेट येते. ओके. नंबर ऑफ इंटरवल्स. हा जर प्रिव्हियस 2 इयर्सचं काढायचं असेल फॉर एक्झाम्पल तर मी -2 सिलेक्ट करणार राईट. -2 आणि इंटरवल कोणत्या लेवलचे पाहिजे. सो तिकडे पण तुम्हाला डेली मंथली क्वार्टरली किंवा इयरली राईट. सो लेट्स से इयर करू फॉर सिम्प्लिसिटी आणि मी सिलेक्ट करणार. डेट ॲड फंक्शन समजलं. ओके. आज मला ऍक्च्युली स्टार्ट करायचं आहे व्हिज्युअल्स. ठीक आहे. सो आपण येणार आहोत व्हिज्युअल्सवर. ओके. नेक्स्ट अजून एक फंक्शन आहे डेट डिफरन्सचं. जसं डेट ॲड आहे तसं डेट डिफरन्स आहे राईट. ओके. मी म्हणणार डेट डिफरन्स इक्वल टू. ओके. आता डेट डिफरन्स मध्ये अगेन इथे आपण काय करतोय. डेट डिफरन्स असेल 2 डेट्स मधलं लेट्स से डिफरन्स काढतोय आणि नंतर एकदा करू मग आपण बघू काय येतं. ठीक आहे. सो वी हॅव डेट डिफरन्स. ओके. आता बघा इथे ॲज मेन्शन डेट 1 डेट 2 अँड इंटरवल. ओके. तर आता मी डेट 1 साठी काय करणार. थोडंसं टेक्निकल आहे इथे. मग यू कॅन एंटर स्पेसिफिक डेट. लेट्स से आपण इथे ना अजून एक ऑप्शन आहे याच्यामध्ये फंक्शन आहे फर्स्ट डेट फ्रॉम द डेट कॉलम. फ्रॉम द कॅलेंडर टेबलचा डेट 1 जानेवारी राईट. तर मी इथे डेट टाकणार. तुम्ही स्पेसिफिक काय डेट असेल तर ते पण टाकू शकता. नाही मग आपलं सपोज आपल्या टेबलमध्ये जर 1 जानेवारीचा डेटा नाहीच आहे. सपोज आपलं 10 जानेवारी पासून आहे. मग ती 10 जानेवारी घेणार का 1 जानेवारी घेणार. जिथून पण स्टार्ट होत आहे फर्स्ट डेट तो डिरेक्टली डिटेक्ट करणार. लेट्स से तुमच्या टेबलमध्ये कोणती आहे आणि तो तीच डेट कन्सिडर करणार. कारण मी इथे 1 जानेवारी नाही टाकत आहे. मी इथे फक्त डेट टाकतोय राईट. ओके. नेक्स्ट सिमिलरली डेट 2 साठी मी इथे टाकतो लास्ट डेट. ओके. अगेन डेट कोणती आहे डिरेक्टली कॅलेंडर लुकअप टेबल मधून तुम्ही टाकू शकता इन लेट्स से कस्टम तुम्हाला कोणती टाकायची असेल राईट. ओके. आता इंटरवल विचारतोय तर इंटरवल काय. तर मला मे बी मी म्हणतोय डे मध्ये पाहिजे इंटरवल. आर मिनिट मंथ थोडा जास्त छोटं होऊन जाईल राईट. पण मी डे सिलेक्ट करतोय फॉर सिम्प्लिसिटी. ठीक आहे. आणि मी इथे क्लोज करतो आणि एंटर होतो. ओके. हे आपण फंक्शन यूज करणार आहोत व्हिज्युअलायझेशन मध्ये. पण डॅक्सचा पार्ट बघतोय म्हणून आपण डॅक्सचे फॉर्म्युलाज बघतोय की डेट डिफरन्स म्हणून पण एक आहे. मी डेट टाइम याच्यासाठी घेतो कारण डेट टाइम इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. ते विचारू शकतात व्हॉट इज डेट डिफरन्स. अगेन वायटीडी क्यूटीडी आणि ते जे डेट्स वायटीडी आहे ते खूप इम्पॉर्टंट आहे कारण ते वी यूज जनरली लेट्स से इन व्हिज्युअलायझेशन. तुम्ही इंडस्ट्रीमध्ये डेट डिफरन्स तुम्ही यूज करू शकता स्पेसिफिक तुमच्या जे पण रिक्वायरमेंट अकॉर्डिंग. बट जनरली ते जे 6 फीचर्स आहेत किंवा 6 फंक्शन्स आहेत ते सगळ्यात जास्त यूज करतात. ओके. सो दिस इज डेट डिफरन्स. आता बघूया आपण डेट डिफरन्स काय आउटपुट आहे. आता डेट डिफरन्स हा ते याच्यासाठी आलंय की मी इथे डिरेक्टली जानेवारी फिल्टर आलाय ना म्हणजे मंथ पण सिलेक्ट केलंय. जर मी मंथ मूव्ह केलं तर बघा काय राईट. फक्त ते डेट डिफरन्स आहे म्हणून समजलं का आपण एवढं यूज करतो का डेट डिफरन्स.
राईट. म्हणजे तुम्ही समजू शकता YTD वगैरे इट इज ठीक आहे, आपल्या नंबर्स भेटतात, आपण कम्पेअर करू शकतो, पण डेट डिफरन्स इट जस्ट गिव्स द डिफरन्स ऑफ द डेट, राईट. पण फंक्शन आहे अगेन नॉट टू स्किप म्हणून आपण बघतोय. ओके, मी हे करतो. ओके, डेट डिफरन्स झालं. डेट्स बिटवीन अजून एक आहे. बोर नाही होत आहे ना? थोडासा होत आहे, ठीक आहे, टेक्निकल आहे ना, थोडंफार तर होणारच. नेक्स्ट आहे डेट्स बिटवीन. ओके, डेट्स बिटवीन. अँड अगेन आपण जे शिकवतोय ते पण सायमल्टेनियसली तुम्ही त्याच दिवशी प्रॅक्टिस करा, बिकॉज एखादा दिवस स्किप झाला तर थोडासा म्हणजे बॅकलॉग जास्त लागतो आणि आपले रेकॉर्डिंग खूप चांगले आहेत, त्याच्या भरोशा लावू नाही शकत. ठीक आहे. ओके, डेट्स बिटवीन म्हणजे नेम थ्रू काय सांगू शकता? ओके, अँड वन मोर थिंग, तुम्ही एक चेक करा. ठीक आहे, युजली जी हायरार्की असते ना डेटची, ती कशी असते माहिती आहे का? इन पॉवर BI यू डोंट गो फ्रॉम डेट टू लेट्स से मंथ. युजली याची हायरार्की कशी असते? इयर टू क्वार्टर, मंथ अँड डे, म्हणजे मोठ्यापासून छोट्यापर्यंत जातो. ठीक आहे, सो दॅट इज इम्पॉर्टंट. म्हणजे माहिती पाहिजे, असं विचारत नाही, बट अगेन यू हॅव टू नो. ठीक आहे. आणि अजून एक काम कोणाला जमलं तर हे बघा की हा जो अपडेटेड पॉवर BI आहे माझा, ठीक आहे, मला जर अर्लियर जे व्हिज्युअलायझेशन जसं से N-1 अपडेट मध्ये येते ते इथे स्विच करू शकतो का? कारण हे थोडं जास्त कॉम्प्लिकेटेड आहे. म्हणजे मे बी तुमचं जर N-1 ह्याच्या खालचा जर व्हर्जन असेल ना पॉवर BIचा, सो दॅट इज डिरेक्टली की समजा तुम्ही इथून ना काही गोष्टी डिरेक्टली हे करू शकता, इथून तुम्ही पर्सेंटेज करू शकता किंवा नाही का इथून डायरेक्ट कॉलम्स मूव्ह करू शकता, पण हे याच्यामध्ये फंक्शनॅलिटीज भेटत नाहीये. हे आय गेस लेटेस्ट व्हर्जन आहे. आणि इथे कसं असतं की समजा आता हा न्यू व्हर्जन आहे, राईट, तर याच्यामध्ये युजली म्हणून मी व्हिज्युअलायझेशनचा जो पार्ट आहे मी तो जर जुना व्हर्जन असला ना तर मी त्याच्यावरच घेणार आहे. का? कारण बिल्ड आहे बघा इथे, त्याच्या साईडलाच तुम्हाला इथे डिरेक्टली जो फॉर्मॅटचा पेन आहे ना तो डिरेक्टली या बिल्डच्या शेजारीच असतो तुमच्या याच्यामध्ये, जर जुना व्हर्जन असेल ज्यांच्याकडे. सो ते थोडं इझी जात आहे. हे थोडासा म्हणजे आय मीन आय एम नॉट यूज टू दिस काइंड ऑफ फ्लो. फक्त बाकी ठीक आहे, आपण बघूया. फक्त जर ते कोणाला समजलं कसं करायचं तर ते फक्त सांगून देतात. ठीक आहे. ओके, मुव्हिंग फॉरवर्ड. डेट्स बिटवीन. येस, डेट्स बिटवीन अगेन आपण कॅल्क्युलेट थ्रू करणार. मी म्हणणार कॅल्क्युलेट एक्सप्रेशन. इथे टोटल सेल्स अगेन, राईट. देन डेट्स बिटवीन. ओके, आता मी टाकणार डेट्स बिटवीन. आता इथे अगेन स्टार्ट डेट एंड डेट तुम्ही देऊ शकता, पण आता आपल्याकडे फक्त लेट्स से कॅलेंडर डेटचाच आपण रेफरन्स पकडतोय. तुम्हाला जर स्पेसिफिक काही गोष्टी ट्राय करायच्या असतील तर तुम्ही करू शकता. ओके, पण आपण हे का बघतोय? अगेन डेट्स बिटवीन तेवढं यूज नाही करत, पण यू शुड नो, कारण विचारू शकतात आणि विचारतात. ठीक आहे, इट इज नॉट एक्सपेक्टेड की एवढे क्रिटिकल सिंटॅक्स तुम्हाला माहिती पाहिजे, पण ते जे 6 आहेत जे मी शिकवले त्याचे सिंटॅक्स माहिती पाहिजे, समॅक्सचे माहिती पाहिजे, राईट. अजून आपण प्रॉपर फॉर्म्युलाज बघूया. ठीक आहे, जे जे अजून मी लिस्ट पण देईल तुम्हाला जे जे इम्पॉर्टंट आहेत. ठीक आहे, पण हे फक्त बघून घ्या. जसं तुम्हाला टेक्स्च्युअल फंक्शन दिल ते ऍज सच ते तेवढं यूज नाही करत, पण ट्राय करून घ्या म्हणजे तुम्हाला कळेल की ते वर्किंग काय त्याचे. ओके ओके, तर इथे मी डेट टाकणार डिरेक्टली. आय एंटर डेट कॅलेंडर लुकअपचं. आता तो अगेन फर्स्ट डेट आणि लास्ट डेट विचारतोय, राईट. इथे परत डेट मध्ये काही स्पेसिफिक डेट असेल तर तुम्ही टाकू शकता, पण आता सध्या आपण फर्स्ट डेट आणि लास्ट डेटच्याच कॉन्सेप्टने जाऊ.
लेट्स से फर्स्ट डेट, इथे डेट मध्ये टाकणार मी अगेन, मी सिंटॅक्स दाखवतोय, ठीक आहे. याच्यानंतर आपण डायरेक्टली व्हिज्युअलायझेशन कडे मूव्ह करू, बट फर्स्ट डेट, सिमिलरली लेट्स से लास्ट डेट. ओके, इथे पण डेट, म्हणजे डेट्स बिटवीन तुम्हाला कोणत्या हे द्यायचं आहे टेबल एक्सप्रेशन ते, किंवा डेट्स जे पण द्यायचे ते पहिलं तुम्ही सिलेक्ट करताय, नंतर फ्रॉम विच डेट म्हणून फर्स्ट डेट, किंवा कोणताही तुम्ही यूज करू शकता, द रिक्वायर्ड डेट थ्रू लास्ट डेट, राईट. ओके, अँड क्लोज. ओके, सो दिस इज डेट्स बिटवीन. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर? कोणाला डाऊट नाही? सिमिलरली डेट्स इन पिरियड पण आहे, ठीक आहे, ते एकदा तुम्ही चेक करून घ्या, काय इश्यू असेल तर आपण बघू. पण मोठी असं नाही की डॅक्स सगळं समजलंय, पण सिंटॅक्स कसं रीड करायचं, किंवा पॅरामीटर्स कसे एंटर करायचे, किंवा कसं फॉर्म्युला यूज करायचं हे तर समजलं असेल, राईट. काही डाऊट असेल तर आपण घेऊ, असं नाहीये. बट अगेन आपल्याकडे अजून पण बाकीचे पण हे आहेत, म्हणजे रिपोर्ट्स पण बनवायचे. ओके, सो इथपर्यंत क्लिअर? व्हिज्युअलायझेशन कडे मूव्ह करायचं आपण. येस, नो, ऑनलाईन? ओके, ऑनलाईन क्लिअर ना? Yes. Okay, yes was very confident, right. So okay, yes, संपलं. ठीक आहे, तर बेसिकली आता आपण काय काय पाहिलंय, पॉवर बीआय क्वेरी एडिटर, त्याच्या आधी आपण डेटा सोर्स पासून कनेक्ट कसं करायचं ते पाहिलंय, नंतर पॉवर बीआय क्वेरी एडिटर पाहिलंय, तिकडे जे पण ट्रान्सफॉर्मेशन आहेत ते आपण पाहिलेत, अपेंड मर्ज किंवा जे पण डायनामिक अपेंड आहे ते आपण पाहिले. त्याच्यानंतर व्हॉट वी सॉ इज डेटा मॉडेलिंग, ठीक आहे, क्रिएटिंग रिलेशनशिप्स. सो नाव वी हॅव डन द ट्रान्सफॉर्मेशन्स, राईट. आपण मॉडेलिंग पण केलंय, आणि आपण कुठे फॉर्म्युलाज यूज करू शकतो बाय युझिंग कॅल्क्युलेटेड मेजर्स अँड कॅल्क्युलेटेड कॉलम्स ते पण पाहिले. ओके, सो हे माझं मॉडेलिंग आहे. आय होप सो सगळ्यांनी मॉडेलिंग आतापर्यंत केलं असेल. येस, ठीक आहे, इथपर्यंत आहे ना सगळ्यासोबत? ओके, आता आपण रिपोर्ट व्ह्यू मध्ये ॲज इन आपण बनवणार व्हिज्युअल्स. ओके, व्हिज्युअल्स बनवण्यासाठी व्हिज्युअल्स यूज कुठे करतात ते पण माहिती पाहिजे. ठीक आहे, तर दिस इज लेट्स से आपण म्हणतो व्हिज्युअल पेन. ओके, दिस इज फिल्टर पेन. जसं मी म्हणत होतो, फिल्टर पेन का, तर आपण लेट्स से यू हॅव 10 कॅटेगरीज फॉर एक्झाम्पल, पण तुम्हाला व्हिज्युअल शो करताना तुम्हाला फक्त टॉप 3 दाखवायचे विच आर मोस्ट इम्पॉर्टंट, तर तुम्ही इथून फिल्टर्स लावू शकता, राईट. सो दिस इज फिल्टर पेन. ओके, जे पण व्हिज्युअल्स आहेत ते इकडे तुम्हाला दिसतात, प्लस देर आर मोर ऑप्शन्स लाईक इथून तुम्ही डिकम्पोजिशन ट्री आहे ते आपण बघू. हे थोडे ऍज इन व्हिज्युअलायझेशन साठी किंवा रिपोर्ट बिल्डिंग साठी तेवढे आपण यूज नाही करत, पण एकदा आपण दाखवून देऊ. म्हणजे नॉर्मल जर तुम्ही फ्लो चार्ट टाईप बघितलं असेल टीच्या ब्रांचेस ते बघू, ठीक आहे, बट दॅट विल बी एंड मध्ये. नंतर तुम्हाला काही टेक्स्ट बॉक्सेस ऍड करायचे असतात, सो देर आर नंबर ऑफ बटन्स एज वेल. म्हणजे कसं असतं कधी कधी यू हॅव 5 पेजेस, तर तुम्हाला हे जे आहेत लेट्स से राईट ॲरो लेफ्ट ॲरो, तर तुम्हाला नॅव्हिगेशन द्यावं लागतं, कारण मला समजत नाही ना ऍज इन इफ आय एम नॉन टेक्निकल, तर हे बटन्स आपण त्यासाठी यूज करतो, राईट. नंतर अप्लाय ऑल स्लायसर्स, क्लिअर ऑल स्लायसर्स हे पण आपण यूज करतो, राईट. हे कशासाठी की कधी कधी तुमचं डिरेक्टली कोणता एका पेजवर जर स्लायसर अप्लाइड असेल तर तुम्हाला ऍक्च्युअल जी व्हॅल्यू दाखवायची दॅट विल नॉट बी म्हणजे रॉंग दाखवेल इन शॉर्ट. ठीक आहे, सिमिलरली शेप्स तुम्ही यूज करू शकता, आपण करणार आहोत ते, ठीक आहे. आणि तुम्हाला जर एक्सटर्नल कोणतं इमेज यूज करायचं तर ते पण करू शकता, म्हणजे बॅकग्राऊंडला टाकायचंय अजून कुठे. लेट्स से फॉर एक्झाम्पल अमेझॉनचं आहे आपलं, ठीक आहे, तर अमेझॉनचा लोगो असेल तर तो इथे कुठे तुम्ही टाकला, किंवा तुमच्या कंपनीचा लोगो, तर ते पण तुम्ही करू शकता इमेज ऑप्शन थ्रू, राईट. आता आपण बघूयात हे व्हिज्युअल्स. ओके, सगळ्यात बेसिक व्हिज्युअल आहे कार्ड व्हिज्युअल, राईट. व्हॉट डज कार्ड व्हिज्युअल से? ऍक्च्युअली कसं असतं, देर आर कॉन्सेप्ट नोन एज केपीआयज, म्हणजे की परफॉर्मन्स इंडिकेटर्स, राईट. तर केपीआयज म्हणजे काय, असे व्हॅल्यूज आहेत किंवा टेक्निकल कॉन्सेप्ट आहेत, जसे की इन आर केस
In our case, we have let's say total sales, total revenue, right? Or we can say let's say YTD. ठीक आहे, हे काही KPIs आहे, म्हणजे काही परफॉर्मन्स की पॅरामीटर्स आहे जे आपलं जे पण रिपोर्ट आहे किंवा जे पण आपले इन्साइट्स आहेत त्याला जस्टिफाय करतात इफ इट इज इन्क्रीजिंग हाऊ, राईट? तसे सिमिलरली फॉर एव्हरी डोमेन देर आर नंबर ऑफ KPIs. लेट से आपण सेल्सचं बघतो आता, म्हणून सेल्सचे हे रेव्हेन्यू म्हणा किंवा प्रॉफिट म्हणा, राईट? देन कॉस्ट म्हणा, राईट? त्याच्यानंतर MTD, YTD, सेल्स, दीज आर KPIs फॉर सेल्स. मे बी तुम्ही मार्केटिंग मध्ये गेला तर देर इज अ वेगवेगळे कॉन्सेप्ट असतात, लाईक KPIs असतात, जसे की समजा CTR, क्लिक थ्रू रेट. ठीक आहे, जस्ट फॉर एक्झाम्पल हे KPIs तुम्हाला माहिती पाहिजे का? कारण जेव्हा पण मे बी तुम्ही रिपोर्ट दाखवताय तर यू हॅव, ते तुम्हाला विचारेल की लेट से तुम्ही पॉवर BI डॅशबोर्ड बनवला तर तुम्ही कोणत्या KPIs वर वर्क केलं, बिकॉज ऍट दी एंड दॅट इज इम्पॉर्टंट, राईट? फक्त तुम्ही प्रत्येक जागी सेल्स आणि रेव्हेन्यू नाही सांगू शकत. अकॉर्डिंगली जसं तुमचं डोमेन शिफ्ट होईल तसं तुम्हाला ते, म्हणजे फायनान्स डोमेन असेल तर त्याचे वेगळे KPIs असतात, सो दॅट यू हॅव टू शो, राईट? आपण तुम्हाला तिन्ही डोमेन्सचे देणार आहोत, सो तुम्हाला नंतर समजेल. अगेन, इट इज नॉट एक्सपेक्टेड की तुम्हाला KPIs लर्न पाहिजे, बट इट इज एक्सपेक्टेड की त्या रेलिव्हेंट डोमेनसाठी तुम्ही जे पण रिक्वायर्ड KPIs आहेत दॅट शुड बी शोन इन युअर रिपोर्ट. ओके, ठीक आहे? हे तुम्ही ChatGPT वर पण टाकू शकता, फायनान्स रिलेटेड KPIs वगैरे. बट व्हॉट इज KPI? तर KPI तुम्हाला एक समरी देतात. जसे की मी असं म्हणू शकतो काय, बघा फर्स्ट पेजवर आपण सेकंड, हे जे आहेत ना याला आपण KPIs पण म्हणू शकतो. तो हे आपण एक सिम्पल व्हिज्युअल असतं, कार्ड व्हिज्युअल, त्याच्या थ्रू आपण दाखवू शकतो, राईट? बट आता जर हे कार्ड व्हिज्युअल आहे, समजा इथे फक्त टीपी समजा टोटल प्रॉफिट आहे, राईट? आता जर मला दुसरा कोणता लेट से KPI दाखवायचा याच्यामध्ये, लेट से टोटल सेल्स, मी इथे ड्रॅग केला तर तो त्याला रिप्लेस करून फक्त टोटल सेल्स दाखवते. म्हणजे कार्ड व्हिज्युअल मध्ये तुम्ही फक्त सिंगल एक व्हॅल्यू दाखवू शकता, राईट? इथपर्यंत क्लिअर ऑनलाईन? येस? Yes. ओके. नाव ओके, जर तुम्ही सिंगल कार्ड व्हिज्युअल पासून सिंगल काय म्हणतात सिंगल व्हॅल्यूज दाखवू शकता, सो देर इज अ सेकंड ऑप्शन नोन एज मल्टी रो कार्ड. ठीक आहे, तर मल्टी रो कार्ड म्हणजे काय? अगेन, जो याच्यामध्ये लिमिटेशन होता फर्स्ट कार्ड व्हिज्युअल मध्ये ते आपण त्याच्यामध्ये दाखवू शकतो. लेट से आता मी इथे टोटल रिटर्न्स पण टाकलं, ऍड डेटा केला, सो ते पण दिसणार. ओके, लेट से मी टोटल कॉस्टला पण ट्रॅक केलं, राईट? दॅट ऑल्सो वी कॅन शो. ओके, उद्यापासून आपण होलसोल प्रॉपर व्हिज्युअलायझेशन बघू, पण आता प्रत्येक व्हिज्युअल कुठे यूज करू शकतो ते माहिती पाहिजे. कारण जसं मी तुम्हाला म्हटलो, फर्स्ट ऑफ ऑल डेटा अंडरस्टँडिंग खूप इम्पॉर्टंट, राईट? नंतर तुम्हाला कोणता कॉलम ऍड करायचा आहे ते आपण पॉवर BI क्वेरी एडिटर मध्ये बघितलं. उगाच कॉलम ऍड करणं इज नॉट रेकमेंडेबल, राईट? वाय? मेमरी पण आहे, पण या देर इज अ कॉन्सेप्ट नोन एज नॉर्मलायझेशन, किंवा तुम्ही म्हणू शकता रिडंडन्सी रिड्यूस करण्यासाठी. अगेन, जर तुमच्याकडे 5 कॉलम्स सेम वेगवेगळ्या टेबल्स मध्ये असेल तर दॅट इज ऑफ नो यूज. म्हणूनच आपण सेल्स डेटाचे 3 जे टेबल होते ते 3 टेबल्स घेण्यापेक्षा आपण एकच जो पण टेबल आहे तो डिरेक्टली इम्पोर्ट केला पॉवर BI क्वेरी एडिटर मध्ये. ठीक आहे, ते इनेबल लोड आहे, ते लक्षात आहे ना सगळ्यांना? ओके, सो दिस इज मल्टी रो कार्ड. ठीक आहे, सिमिलरली देर इज अन ऑप्शन नोन एज KPIs. एक KPIs चा ऑप्शन आहे. आता हे काय आहे? येस, हायलाइट लोलाइट म्हणजे ओके, KPIs चा एक कार्ड व्हिज्युअल आहे. KPIs चा कार्ड व्हिज्युअल म्हणजे काय? बघा इथे काय दाखवतंय, व्हॅल्यू, ट्रेंड ऍक्सिस अँड टार्गेट. आपण हे बघणार आहोत, बट तुम्हाला एक ते आईस्क्रीमच्या डॅशबोर्ड वरून दाखवू का? म्हणजे थोडंसं अजून हे, कारण हे थोडंसं म्हणजे असं होतं की समजतच नाही असं टाईप होईल. काय म्हणताय? स्टॉक काय? स्टॉक मार्केट सगळ्या ट्रेडिंगला टार्गेट वगैरे कॅन्डल्स वगैरे असतात. ओके, एक मिनिट द्या फक्त, इथे नाही. माझ्याकडे एक फाईल आहे, ठीक आहे, कोणता ग्राफ कुठे यूज करतो ते मे बी पर्सनल सिस्टमवर गेली आहे, सो दॅट आय विल सेंड.
आणि जे मी टाइम इंटेलिजन्स फंक्शनचं केलं होतं ना, जे तुम्हाला एक फाईल दिली होती, त्याचे सिंगल फंक्शन जसं टेक्स्टचं केलंय तसं बघा. ठीक आहे, एव्हरी व्हेरिएबलचा तुम्ही एक वेगळा मेजर क्रिएट करू शकता अँड यू कॅन चेक की प्रत्येक जो पण आहे फंक्शन तो काय त्याचं वर्किंग आहे. ठीक आहे. Queries for third with a new version of our अरे ओपन होणार आहे का नाही? मी क्लोज करतो. ठीक आहे. सो केपीआयज म्हणजे काय असं समजा की दोन व्हॅल्यूज आहेत. जसं की मी इथे जर ड्रॅग केलं, लेट्स से व्हॅल्यू टोटल सेल्सची, ओके, आणि प्रिव्हियस इयर मध्ये मी टार्गेट किंवा तुम्ही इन जनरल पण काय वेगळा टार्गेट सेट करू शकता आणि मला पाहिजे ते लेट्स से मंथली. ओके, तर मी जर इथून फक्त आपण हे करणार आहोत, बट ठीक आहे, फक्त एकदा बघून घ्या कसं करतं. म्हणजे हे मला काय सांगताय, ठीक आहे, व्हॉट डज दिस मीन, की माझा आत्ता करंट व्हॅल्यू आहे टोटल सेल्सची, जी पण आहे दॅट इज 1.3 मिलियन लेट्स से, राईट. प्रिव्हियस सेल्स फॉर द प्रिव्हियस इयर वॉज दिस थिंग, येस 344. नाव त्याच्या व्हॉट आय कॅन से इज एवढा पर्सेंटेज, या राईट. हा, तर केपीआय हा व्हिज्युअल काय दाखवतो, लेट्स से तुम्ही कम्पेअर करू शकता इयर वाईज. एक तर तुम्ही फक्त दाखवताय कार्ड व्हिज्युअल मध्ये एक सिंगल व्हॅल्यू, बट जर तुम्ही एक ग्राफ पण दिसतोय तुम्हाला, तुम्ही मे बी असं काय टार्गेट असेल कंपनीचं, तर लेट्स से फॉर द नेक्स्ट इयर वी हॅव अ टार्गेट ऑफ से सो अँड सो नंबर, लेट्स से इकडे 1.3 आहे, से 2 मिलियनचा. मग विथ रिस्पेक्ट टू दॅट 2 मिलियन तुमचं सेल्स किती झालेत, हाऊ मच युअर डाऊन, हाऊ मच युअर अप, राईट. तर हे आपण केपीआयनी शो करतो, राईट. तो एक स्पेसिफिक व्हिज्युअल आहे केपीआयचा. केपीआयचं व्हिज्युअल समजलं काय काम करतं? येस, क्लिअर. कुठे यूज करू शकतो, राईट. तर तुम्ही मंथ वाईज, इयर वाईज और क्वार्टर वाईज तुम्ही दाखवू शकता केपीआयचं व्हिज्युअल. सो फर्स्ट थिंग आपण काय पाहिलं, एक तर तुम्ही ऍग्रिगेटेड व्हॅल्यूज थ्रू अ सिंगल कार्ड तुम्ही शो करू शकता. नेक्स्ट, मल्टिपल तुम्हाला जर व्हॅल्यूज एका कार्ड मध्ये करायचे आहेत, तो मल्टी रो कार्ड आहे. नेक्स्ट, केपीआयज आहे ज्याच्यामध्ये तुम्ही एक ट्रेंड पण दाखवू शकता की अकॉर्डिंग टू युअर टार्गेट इज युअर करंट व्हॅल्यू इन्क्रीजिंग और डिक्रीजिंग. येस, युसेज समजते कुठे करू शकतो? अगेन रिपीट अगेन. येस, आपण मॅन्युअल करू शकतो. कारण तिथे ऍड डेटाच आहे ना. नाही, मॅन्युअल करू शकतो इथे. मॅन्युअल ते आहे का जुनं कोणाकडे? आपण मॅन्युअल पण करू, जेव्हा बघू ना तेव्हा आपण मॅन्युअल पण करू, ठीक आहे. बिकॉज मी नेक्स्ट लेक्चर पासून मे बी हा डिलीट करून जुनावाला इम्पोर्ट करेल, कारण दॅट इज मोर इझिली एक्सप्लेन करू शकतो, ठीक आहे. येस, शुड आय रिपीट इट अगेन? येस, नो? Yes. ओके. सो
KPIs. What does KPI mean? So basically, let's say what I've dragged over here is I want sales value. Okay, I've entered sales value. Okay, and I've given a target over here. Say in goal you can see 344.06. So let's consider there was a target of your company that we have to reach a sale of 344.06k, right? Up till let's say in 1 year. But now your total sales for the current year is more than that, right? So what KPIs does is that it compares the two. You can enter a custom target as well, but it gives you the target and plus how much increase or decrease you have. If it was negative, if this value would have been less than the goal, so there would have been a red color graph, and यहाँ पे जो है over here where it is tick, यहाँ पे आपको एक decrease का signal sign दिखा रहता है. So Okay, basically, it so shows what the we can Shresh, come again. I'm not able to hear you. basically it shows the target you have achieved. Yeah, right. So I mean, let's say through KPIs, what you can show. If you want to show it to the client, you can show, right, that our target was this, and we have, let's say in this case, overachieved it by this much percentage points. Okay, so that's why we there's KPI where we can show to the client if we want to show comparison between 2 years, how much we have increased our sales or revenue or profit. Okay, is the target a fixed value or does it change every month? So this is basically, this is not dynamic, right? The KPI card visual is not dynamic as what is that of append. You'll have to change now accordingly. So let's say yeah, it's static, right? If you have given a number over here that your goal is till this, right, then accordingly whatever your sales, when you'll drag over here, that time this value will show if it is increased or decreased. So that is not dynamic, that is static. You'll have to again then change the value or the goal. Okay, I hope so this is clear. Yes. Also, you can give a summary of the all other part. Also, A summary of other two cards which we explained. yeah, you can say that, but basically this increase and decrease is important, no? No, no, Because sir. here I Can you also give a uh, summary of the two cards which we explained before? okay, yeah, so look, this is a single card. What does that mean? So basically if you want to show it, say how the report goes, key in the summary page you actually show the total numbers, so that is expected, right? That's why we use single cards. Now multi cards we do use accordingly, but single card like thoda bold dikh raha hai, right? So that gives a bit of effect. Now this, even though if I change its size or so, it looks good. You can do some visualization. ठीक है? Visualization, customization, thoda you can make it look beautiful. But generally we use KPIs, normal KPIs for aggregating or for summarizing or for showing a single value, right? Then if you want to show multiple values in a single card, you can use this multi-row card. KPI where we use, again, it shows a value, but also it shows a graph whether it is increasing or decreasing according to your goal which you have specified. Yes. Yes. Yeah, right. So that is the thing now. If you are visualizing and if you are showing pictorially directly ki, see this much we have achieved, this is percentage wise, so that gives more value addition to your report. Okay, now with this next visual we have, so we have some bar charts. Now there are two concepts. If somebody can explain what is the difference between numerical column and categorical column, anyone? Numerical is nothing but we have a numbers. Category is something like, I can say cosmetic is a category, medical is a category. Then we can have the food category. Like these are categories. Yeah, right. So there is a concept. Let's say if I have used a chart, whichever chart, okay, horizontal, vertical, whichever chart. So in x-axis we generally keep categorical columns, as in what are categories. Let's say I can keep 2020 year, that may be a category. Then month pan a category asho shakti, right? Then we have categories, product categories.
ओके, जसे की बाइक्स आहे. इफ आय चेक ओव्हर हिअर, ठीक आहे, लेट्स से आपण समजा प्रोडक्ट लुकअप मध्ये गेलो आपण, ठीक आहे. सो यू कॅन एंटर दिस मे बी 214 एज वेल. दिस कुड बी अ कॅटेगरी, राईट? किंवा रेड कलर तर ठीक आहे, पण हे जे प्रोडक्ट कॉस्ट, प्रोडक्ट प्राइस आहे ना, दिस कॅन बी अ न्यूमेरिकल कॉलम, राईट? सो दॅट वी जनरली कीप इन वाय ऍक्सिस ऑर इन न्यूमेरिकल वाय ऍक्सिस मध्येच आपण ठेवतो, राईट? सिमिलरली अजून एक कोणता कॉलम आहे? Color should be red, black. या दॅट ऑल्सो वी कॅन डू इट. देन अगेन सेल्स फॅक्ट मध्ये बघूयात काय आहे का. सेल्स फॅक्ट मध्ये मे बी तुम्ही प्रोडक्ट की दाखवू शकता, कोणते जास्त प्रोडक्ट सोल्ड झालेत, राईट? आणि मग जे पण वाय ऍक्सिस आहे, विच एव्हर वाय ऍक्सिस यू हॅव, सो यू कॅन शो नंबर्स ओव्हर देयर, ठीक आहे? तर हे कॅटेगॉरिकल अँड न्यूमेरिकल कॉलम्स असतात. हे तुम्हाला पुढे पॅन्डाज मध्ये पण तुम्ही यूज करता, ठीक आहे? सो हा एक कॉन्सेप्ट आहे, म्हणून हा इथे घेतलाय मी, ठीक आहे? ओके, सो कॅन आय से चार्ट्स थोडं समजलं का? आपण यूज करणार आहोत, बट वेर वी कॅन यूज लेट्स से categorical columns and where we can use numerical columns. Yes. Next we have line chart. आता लाईन चार्ट इम्पॉर्टंट काय? लाईन चार्ट याच्यासाठी इम्पॉर्टंट आहे, आज आय हॅड मेन्शन्ड इन. येस, We can show current and राईट. जर समजा आपण अगेन हे रफ बघतोय, आपण उद्यापासून आपण प्रॉपर विज्युअल्स कुठे पाहिजे, कसे पाहिजे ते आपण करणार आहोत. नाउ लेट्स से मी इथे एक्स ऍक्सिस वर मी फक्त लेट्स से मंथ नेम इथे ड्रॅग केला. ओके, इन वाय ऍक्सिस मी टोटल सेल्स म्हणतो, राईट? आय ड्रॅग टोटल सेल्स. ओके, नाउ एक ऑप्शन आहे फोकस मोडचा. नाउ दिस इज फॉर लेट्स से 3 इयर्स, ठीक आहे? तर मला काय सांगताय हा, की जून मध्ये माझा सगळ्यात जास्त सेल होत आहे, राईट? सिमिलरली मे मध्ये, आणि सप्टेंबर मध्ये सगळ्यात कमी सेल होत आहे. सो व्हॉट आय कॅन डिराईव्ह फ्रॉम दिस, जर मी हा जो काय म्हणतात मे आणि जूनचा जर मी मंथ कन्सिडर केला, सो दीज 2 मंथ्स मध्ये सगळ्यात जास्त माझे सेल्स होत आहेत. सो आपण ड्राईव्ह करू शकतो की why it was there. या वाय इट वॉज देअर. अँड वन मोर थिंग, आपण इथे एक्स्ट्रा डिस्काउंट पण देऊ शकतो ना. म्हणून जर तुम्ही इनिशियली जर तुम्ही नॉर्मली इंडियाच्या कॉन्टेक्स्ट मध्ये पाहिलं, तर युजली सेलचा एक पिरियड आहे, जसे की बिग बिलियन डेज किंवा फ्लिपकार्टचा असेल, सो ते दिवाळीच्या आधी तिकडे घेतात दिवाळीचा सेल. तर हे जे 2 मंथ्स आहे याच्यामध्ये त्यांचे सगळ्यात जास्त सेल होतात, म्हणून त्यांना माहिती आहे इथेच सगळ्यात जास्त डिस्काउंट मिळतात. उगाच तुम्ही पाहिलंय का जानेवारीमध्ये बीबीडी सारखं काहीतरी डिस्काउंट मिळत नाही, कारण दॅट इज नॉट प्रॉफिटेबल, राईट? सो ते डिराईव्ह करण्यासाठी पण, टू डिराईव्ह ऑन दॅट कन्क्लुजन, यू शुड नो when is my sale the maximum, when is my peak season, and when I can let's say give maximum discounts. अगेन मॅक्सिमम डिस्काउंट तुम्ही इथे देऊ शकता, पण इथे तुम्ही सोडणार का? ठीक आहे, ते बिझनेस नाही तर कामच करायचं नाही, दॅट इज नॉट द वे, राईट? इथे तुम्ही काय वेगळी स्ट्रॅटेजी बनवू शकता अकॉर्डिंगली. हा, मे बी प्रोडक्ट्स कमी ठेवू शकतो, किंवा अगेन तुम्ही कस्टमर बिहेवियर पण बघू शकता, ठीक आहे, की कोणत्या याच्यामध्ये कोणता प्रोडक्ट सगळ्यात जास्त सेल होतोय. प्रत्येक प्रोडक्टची एक बिझनेस सायकल असते, राईट? जसं की फटाके जर दिवाळीत भेटले तर होळीमध्ये फोडत असेल, पण दुसऱ्या कोणत्या एक मंथ मध्ये नसेल फोडत, तर जबरदस्ती तिकडे फटाके विकण्यात काय पॉईंट नाहीये. किंवा इफ इट इज लेट्स से मॅरेज सीझन, तर मे बी फटाके असेल जास्त, राईट? म्हणजे समजताय, इट डज नॉट जस्ट डिपेंड ऑन द सेल्स, पण प्रोडक्ट बिहेवियर पण. म्हणून जर तुम्ही थोडं ऑब्झर्व केलं, की इथे ना इलेक्ट्रॉनिक्सचे सगळ्यात जास्त युजली, म्हणजे या मंथ मध्ये ना इलेक्ट्रॉनिक्सचे सगळ्यात जास्त सेल्स खूप हाय असतात, राईट? तर हे तुम्हाला अनालिसिस द्यायला पाहिजे. फक्त अगेन मी 1-2 इंटरव्ह्यू जसे घेतले होते, तेव्हा स्टुडंट्स एक होता, तो मला काय म्हणे, हा सर इथे जून मध्ये जास्त आहे, मे मध्ये जास्त आहे जास्त, पण का? हे बघा, एक सिंपल तुम्हाला सांगतो, हे जे इनसाइट्स आहेत ते देतील, पण यू शुड गो एक स्टेप फर्दर. डेटा, हा, यू शुड जस्टिफाय युअर आन्सर ना. मी जो सेल्सचा डेटा तुम्हाला अगेन जेव्हा एक्सप्लेन करेल ना, एकदा एक्सप्लेन करेल, पण जेव्हा तुमचे डॅशबोर्ड येईल त्याच्यानंतर रेकमेंडेशन्स इज इम्पॉर्टंट. कारण जर तुम्ही मला इनसाइट्स आणि रेकमेंडेशन्स देतायत, देन यू आर ऑफ अ व्हॅल्यू फॉर मी, ठीक आहे? इफ आय एम अ बिझनेस ओनर, तुम्ही फक्त मला म्हटलं, हा सर हे आहे बघा, हे विज्युअल आहे आणि आहे हेच आहे, पण काय? देन why have I hired you, right? As a data analyst, that is
मोस्ट इम्पॉर्टंट थिंग. फक्त व्हिज्युअल बनवणं इज नॉट इम्पॉर्टंट, त्याच्यामध्ये तुम्ही इनसाइट काय काढता दॅट इज इम्पॉर्टंट. ठीक आहे, तर जेव्हा पण प्रेझेंटेशन होईल ना, प्रत्येक व्हिज्युअलचं विचारेल. सो कारण हे बघा, हे कोणी बनवू शकतं, अगेन टॅक्स पण कोणी बनवू शकतं, पण मी इनिशियली तुम्हाला डेटा का अंडरस्टँड केला, कारण तुम्हाला समजायला पाहिजे की कुठे मी काय यूज करू शकतो, प्लस प्रत्येक व्हिज्युअल किंवा प्रत्येक जो पण टेबल आहे तो काय सिग्निफाय करतोय. ऍट दी एंड मला रेकमेंडेशन पण पाहिजे तुमच्याकडून, पण प्रत्येकाचे वेगवेगळे. ग्रुपमध्ये रेकमेंडेशन नका देऊ, एकामेकाचे कॉपी करून नका देऊ. ठीक आहे, ओके, समजलं आपण लाईन ग्राफ का यूज करतोय. येस, दुसरा पेज बघू. खिचडी झाली. ओके, राईट. सिमिलरली एरिया चार्ट आहे, ऍज इन लाईन. लाईन म्हणजे तुम्हाला दिसतंय इथे फक्त जो एरिया आहे तो पण हायलाइट होतो एरिया चार्ट मध्ये. ठीक आहे, जसं की मी हाच सिलेक्ट केला आणि मी इथे एरिया चार्ट हे करतोय. ओके, दिस इज द जस्ट डिफरन्स. म्हणजे तुम्हाला तो एरिया फक्त हायलाइट होऊन भेटतो. दिस इज एरिया चार्ट. नेक्स्ट कोणता चार्ट आहे, स्टॅक्ड एरिया. सो नंबर ऑफ जर तुमचे कॅटेगरीज वगैरे असतील, मे बी समजा, मग तुम्ही लेजंड्स मध्ये काय टाकू शकता. लेट्स से मी इथे अगेन पळवत नाहीये, मी एक ओव्हरव्ह्यू देतोय, आपण इन डिटेल बघणार आहोत उद्यापासून. ठीक आहे, कॅटेगरीज टाकू शकतो ना लेजंड्स मध्ये. दोन ऍक्सेस असतात ना, म्हणजे 3 ऍक्सेस असतात ऍडिशनल. नाही, तुम्ही लाईन याच्यामध्ये पण घेऊ शकता. लेट्स से मी लाईन सिलेक्ट केला, लाईन ग्राफ. ओके, आणि मी इथे काय सिलेक्ट करणार, लेट्स से कॅटेगरी नेम. बघा इथे सेकंडरी ऍक्सेस पण आहे आणि इथे खाली लेजंड्स पण ऑप्शन आहे. लेजंड्स मीन्स काही स्पेसिफिक गोष्टी असतील ते पण तुम्ही टाकू शकता. लेट्स से कॅटेगरी नेम आपण इथे एंटर करून बघूया. ब्लॉक्स म्हणजे हा, म्हणजे याच्यामधून अगेन मी काय म्हणू शकतो, मी तुम्हाला जसं म्हटलं प्रॉडक्ट वाईज. सो ऍक्सेसरीजचे जे पण प्रॉडक्ट्स आहेत ते सगळ्यात जास्त मला सेल करून देत आहेत, राईट. तर ते का, ते आपण बघूयात जेव्हा व्हिज्युअलायझेशन आपण इन डिटेल बघू. ठीक आहे, ओके, ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर. एरिया चार्ट, सिमिलरली स्टॅक. ठीक आहे, हे एकदा चेक करून घ्या, व्हॉट डज 100% स्टॅक मीन्स. आता हे काय, लाईन आणि स्टॅक कॉलम तुम्ही दोन्ही यूज करू शकता सिमिलरली. ठीक आहे, ऍट द सेम टाइम. ओके, नेक्स्ट तुमच्याकडे फनल चार्ट आहे. फनल चार्टचं काय यूज असतं, कोणी सांगू शकतं का, व्हॉट डज फनल मीन्स. हायरार्की. हायरार्की ऑफ व्हॉट. ऍज इन, हा, अगेन दी मॅक्सिमम टू मिनिमम. बेसिकली एक फनल म्हणजे अगेन त्याचा शेप असं असतो ना, सिलेंड्रिकल, नॉट सिलेंड्रिकल, पण एक फनल मध्ये टाइप मध्ये असतो, राईट. मग मला इथून पण मी दाखवू शकतो अकॉर्डिंग टू युअर व्हिज्युअलायझेशन. तुम्ही काय यूज करू शकता त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही फनल चार्ट यूज करू शकता. समजलं कसं. अगेन इथे तुम्हाला व्हॅल्यूज पण भेटत आहेत, राईट, एव्हरीथिंग तुम्हाला भेटत आहे. आता स्कॅटर चार्ट काय. येस, पण स्कॅटर चार्ट आता इथे तेवढं प्रॉपरली दाखवत नाही, पण स्कॅटर चार्ट मला हे सांगू शकतो, जसं की मी इनिशियली तुम्हाला एक पीपीटी मध्ये दाखवलं होतं बघा, पॉवर बीआय टॅब्लू वरती आहे, बाकीचे खाली आहेत. म्हणजे स्कॅटर प्लॉट तुम्हाला काय दाखवतं की लेट्स से तुमचे युजली जे व्हॅल्यूज आहेत ते कॉन्सन्ट्रेटेड कोणते आहेत, प्लस आउटलायर्स आपण म्हणू शकतो, ते आउटलायर्स कोणते आहेत ते स्कॅटर प्लॉट दाखवतं. ठीक आहे, रेलिव्हंट एक्झाम्पल मी उद्या घेऊन येईल. ठीक आहे, पण याच्यामध्ये नाही दिसत आहे स्कॅटर चार्ट. ठीक आहे, नेक्स्ट पाय चार्ट आणि डोनट चार्ट. आता पाय चार्ट तर ऑलमोस्ट पाय चार्ट बघू. ओके, मी इथे म्हणतो पाय चार्ट. अँड पाय चार्ट मध्ये लेट्स से मी टाकतो मे बी प्रोडक्ट कॅटेगरी नेम आहे, काय कॅटेगरी की आहे, लेट्स से मी लेजंड मध्ये टाकलं कॅटेगरी नेम. ओके, सो हे 4 कॅटेगरीज आहेत माझ्याकडे आणि मे बी इसे
प्रॉफिट करतो. ठीक आहे, या टाइम प्रॉफिट टाकलं. दोनच व्हॅल्यू टाकू शकतो. दोन म्हणजे नाही, लेट्स से मी इथे मे बी सेल्स पण टाकलं. आता हे तुम्हाला जे कलर्स आहेत ना ते बघावं लागतील. ठीक आहे, ते कलर्स जे पण कस्टमायझेशन आहे कोणतंही, इथे ब्लू पाहिजे, पिंक पाहिजे, रेड पाहिजे, ब्लॅक पाहिजे, जे पण आहे ते तुम्ही करू शकता. पण वन मोर थिंग, इफ यू विल होवर अराउंड दिस, ठीक आहे, तर तुम्हाला दिसू शकतं की हे बघा इथे सगळ्यात आधी लेजेंड्स तुमचे कोणते आहेत. यू हॅव 3 कॅटेगरीज, राईट. आणि अकॉर्डिंगली तुम्हाला बाईकसाठी जो पण तुमचा टोटल प्रॉफिटचा बाईक्सचा सेल आहे दॅट कॉन्स्टिट्यूट 27%, म्हणजे यू कॅन से ऑलमोस्ट 1/4 पेक्षा थोडंसं जास्त, राईट. तर असं तुम्ही कन्क्ल्युजन काढू शकता. आता हे काय, हे पण बाईक्स आहे. अच्छा, एक कलर सेम केले त्यांनी, हे कलर चेंज करू शकता. ठीक आहे तुम्ही, बट बेसिकली आपण पाय चार्ट यूज करू शकतो. आता पाय चार्टचं एक लिमिटेशन आहे, जर तुमच्याकडे काही 5 कॅटेगरीज किंवा सो असतील तर तुम्ही पाय चार्ट व्यवस्थित सांगू शकता. माझ्याकडे 20 कॅटेगरी असतील तर तेवढे स्लाइसेस बनतील, राईट. सो पाय चार्ट इन दॅट केस इज नॉट ऍडवाइजेबल. ठीक आहे, पाय चार्ट कुठे यूज करायचं समजलं, थोडे मिनिमम 5 पेक्षा कमी कॅटेगरीज असतील सो दॅट रिप्रेझेंट्स वेल. ओके, हे झालं पाय चार्ट. सिमिलरली डोनट चार्ट पण सेम आहे, फक्त एक हे असं जे पण आहे एक हॉलो भेटतं तुम्हाला, राईट. नाव यू हॅव हीट मॅप. ठीक आहे, हीट मॅप इंटरेस्टिंग आहे. तर तुम्हाला नंबर ऑफ कॅटेगरीज असतील, आपल्याकडे सब कॅटेगरीज जास्त आहेत, बरोबर ना. आता मी तुम्हाला करून पण दाखवतो, हे कॅटेगरी नेम आहे ना फक्त. जर मी इथे कॅटेगरी नेमच्या जागी जर मी सब कॅटेगरी हे केलं, एक मी रिमूव्ह करतो. ठीक आहे, टोटल प्रॉफिट सिम्प्लिसिटीसाठी आता रिमूव्ह करतो, पण व्हॅल्यूज मध्ये तुम्ही डिफरंट टाकू शकता. इट इज नॉट लिमिटेड की एकच व्हॅल्यू टाकायची. ओके, लेट्स से लेजेंड मध्ये मी इथे सब कॅटेगरीज प्रोडक्ट सब कॅटेगरी की, अरे ठीक आहे, सब कॅटेगरी नेम जर मी लेजेंड मध्ये इथे टाकलं, मी इथे गेलो, इथे स्टील मे बी समजा रोड बाईक्सचे सगळ्यात जास्त सेल आहेत, इथे आहे, इथे आहे, पण आता इथे पूर्ण खिचडी झाली आहे. ठीक आहे, इथे समजत नाही कुठे काय ड्रॅग करू जर मला टॉप 10 सांगायचं असेल तर, राईट. तर समजलं आपण कुठे पाय चार्ट यूज नाही करू शकत. 3, 4, 5 कॅटेगरी आहे, इट्स ओके. त्याच्यावरती असेल तर दॅट विल नॉट मेक जस्टिस टू युअर व्हिज्युअलायझेशन, राईट. नेक्स्ट, जर मी याच्याच जागी इथे एक ऑप्शन आहे हीट मॅप, लेट्स से मी हीट मॅप वर गेलो. आता हीट मॅप बघा काय. हीट मॅप तुम्ही असं समजू शकता, सो देर आर टाइल्स, राईट. द बिगर द साइज ऑफ द टाइल दॅट मेनी इज द सेल्स इन आर केस. ओके, ती सगळ्यात जास्त व्हॅल्यू. तर ही तुम्हाला थोडंसं बेटर सांगतंय, म्हणजे जर इवन इफ यू हॅव 10 कॅटेगरीज तर ही थोडं बेटर सांगू शकते की रोड मॅप्स एवढे आहे, राईट, माउंटेन बाईक्स एवढे आहे, इथे एवढे आहे. इथे फक्त तुम्हाला होवर अराउंड करायचं, तुम्हाला जी व्हॅल्यूज आहे ती भेटते. प्लस देर आर सम अदर टूल टिप्स म्हणून एक ऑप्शन असतं. तुम्ही अजून तुम्हाला काय करायचं असेल, म्हणजे इथे तर मी सेल्स टाकले, पण जर अजून तुम्हाला टोटल कॉस्ट, टोटल प्रॉफिट, अजून कोणते तुमचे लेट्स से पॅरामीटर्स आहेत ते पण तुम्ही ऍड करू शकता, ते आपण करणार आहे. ठीक आहे, पण हीट मॅप समजलं. ओके, आणि हीट मॅप अगेन इथेच नाही, तुम्ही पायथन वगैरे मध्ये पण हीट मॅप यूज करता व्हिज्युअलायझेशन साठी, किंवा अजून कोणता टूल असेल तर. अगेन हा जो मॅप आहे, लेट्स से आपण न्यू पेज घेऊ. ठीक आहे, तर एक मॅपचा व्हिज्युअल भेटतो. आपण बघा एक जिओपॉलिटिकल एक कॉम्पोनंट होता, राईट. हा, ते आपण करू शकतो. तर मी इथे जर मॅप सिलेक्ट केला तर हे असं काहीतरी दिसतंय, राईट. आता मी जर इथे कंट्री सिलेक्ट केले, लेट्स से कंट्री. ओके, मी कंट्री लोकेशन मध्ये टाकणार आणि मी लेजेंड्स मध्ये लेट्स से टाकणार, आता सध्या टोटल सेल्सच टाकू. टोटल सेल्स, map and field map visuals are disabled. Go to file option and setting options, global security. Okay, म्हणजे बाय डिफॉल्ट ह्यांनी हे केलेत. ओके, options, global security, options and settings, options,
ग्लोबल ग्लोबल दिसतंय का? Where is global? कुठे आहे सिक्युरिटी? आता तुम्ही दिसतंय वरती. हा. यूज मॅप अँड फील्ड मॅप्स विज्युअल्स. ओके, ठीक आहे. जर कोणाचं नसेल तर समजलं कुठे जायचं. युल हॅव टू गो इन फाईल, विल गो इन ऑप्शन्स अँड सेटिंग्स. सो माझं बाय डिफॉल्ट तिकडून इट वॉज ऑफ, तर मला ऑन करावं लागतंय. ठीक आहे. तर फाईल मध्ये ऑप्शन्स अँड सेटिंग्स मध्ये जाऊन देयर इज अन ऑप्शन इन सिक्युरिटी. कुठे गेला सिक्युरिटी? हा, सिक्युरिटी मध्ये इथे यू हॅव टू चेक. ठीक आहे, यूज मॅप अँड फील्ड मॅप विज्युअल्स चेक्ड आहे का? इफ इट इज अनचेक यू जस्ट हॅव टू चेक इट. ठीक आहे. आणि आता मी टोटल सेल्सला करतो इथे ड्रॅग. ऍक्च्युली बबल साईज मध्ये टोटल रिटर्न झाले का? अच्छा, ओके, रिटर्न्स झालाय. बट ठीक आहे, मला म्हणायचं काय, त्याची मी रिटर्न्स सिलेक्ट केलेत. म्हणजे अगेन जर माझी वर्ल्ड वाईड कंपनी आहे तर इथे एक बबल्स बनतात. ऍज इन बबल साईज मध्ये तुम्हाला जो पण पॅरामीटर इथे जर मी टोटल प्रिव्हियस इयर काढतो, टोटल सेल्सच्या करतो. ओके, आता तुम्ही मला सांगा, बाकी सगळं ठीक आहे, नंबर्स वगैरे दिसतात, पण विज्युअली तुम्ही हे थोडं बेटर सांगू शकता, राईट? की लेट्स से मी इथे फक्त होवर अराउंड केलं. आता इथे टोटल सेल्स एवढी मोठी व्हॅल्यू दिसते, ते तुम्ही करू शकता ऍडजस्ट, पर्सेंटेज वाईज पण दाखवू शकता युजिंग टूल टिप्स. बट दिस इज मोर काइंड ऑफ विज्युअली थोडं बेटर वाटतंय, राईट? की तुमचं अगेन रिजन वाईज किती सेल्स आहेत. जर माझं इंडिया वाईजच असेल फक्त, तर मी इंडिया स्पेसिफिक पण घेऊ शकतो. अगेन बाय डिफॉल्ट इथे मॅप जो आहे तो वर्ल्ड मॅपचा आहे. ओके, पण जर तुमचं फक्त इंडियाच असेल तर इथे ना गेट मोर विज्युअल्स मध्ये जर तुम्ही गेले आणि मी इथे म्हटलो गेट मोर विज्युअल्स, तर सिमिलर जसं, ओके, तर हे तुम्हाला साइन इन करायला लागतं. पण व्हॉट आय एम ट्राइंग टू से, जसं प्ले स्टोअरचं ऍप असतं तसं मायक्रोसॉफ्ट पॉवर बीआयचं पण एक ऍप्लिकेशन ओपन होतं, ज्याच्यामध्ये कोणी कस्टम विज्युअल्स टाकले असेल इंडिया स्पेसिफिक, तर तुम्ही ते पण दाखवू शकता. ठीक आहे, सगळे फ्री नाही आहेत, काही पेड पण आहेत, पण तिकडे तुम्हाला फंक्शनॅलिटी म्हणजे दीज आर द जनरल विज्युअल्स. काही तुम्हाला स्पेसिफिक अकॉर्डिंगली पाहिलं असेल तर तुम्ही यूज करू शकता ते पण. ओके, सो हे झालं मॅप विज्युअल, समजलं इथपर्यंत? येस. तर हे मॅप विज्युअल सेम आहे. ठीक आहे, हे एवढं फिल मॅप शेप मॅप तेवढं यूज नाही करत, पण दिस इज मोस्टली आपण हे यूज करतो. गेज पॅरामीटर काय? गेज पॅरामीटर म्हणजे अगेन याच्यामध्ये पण आपण मिनिमम मॅक्सिमम व्हॅल्यू हे करू शकतो, टार्गेट व्हॅल्यू. आणि जसं तुमचं केपीआय मध्ये होतं, तुमचा जो गेज आहे ना तो पूर्ण 0 to 100 असेल, त्याच्या जागी समजा 90% झाले, तर तुम्ही तेवढी 90% व्हॅल्यूज अचीव्ह केली. तर ते तसं त्याचं मिनिंग असतं. समजलं? ते आपण बघ. हा, स्पीडोमीटर सारखं सेम. मग ते तुमचा काटा जेवढा फुल कडे तेवढा बेटर, जेवढा कमी तेवढा तुम्ही डिरेक्टली दाखवू शकता, राईट? ओके, हा, आता एक स्लायसर म्हणून कॉन्सेप्ट आहे. ठीक आहे, स्लायसर खूप फेमस आहे. ठीक आहे, आपण जनरली यूज करतो स्लायसर्स. तर तुम्ही नंबर ऑफ स्लायसर्स यूज करू शकता. जसे की आपण जर इथे मी फक्त इयर ड्रॅग केलं, म्हणजे मी काय म्हणू शकतो की अगेन तिकडे जाऊन सिलेक्ट करण्यापेक्षा, फिल्टर लावण्यापेक्षा मी इथून फक्त सिलेक्ट करू शकतो की 2020 ते 22 आहे, राईट? मला फक्त 1-2 वर्षाचा डेटा पाहिजे, तर तो तसा अकॉर्डिंगली चेंज होतो. ठीक आहे, तर स्लायसर्स आपण खूप यूज करतो. युजली आपण स्लायसर्स एक लेट्स से फर्स्ट पेजला दाखवतो स्लायसर्स, जेवढे तुम्ही दाखवू शकता. लेट्स से कॅटेगरी नेमवर स्लायसर दाखवला, तर फॉर दॅट कॅटेगरी म्हणजे तुम्हाला माहिती आहे रिपोर्टचं, पण जर समोरच्याला दाखवायचं असेल, तुम्ही फक्त इथून स्लायसरची कॅटेगरी सिलेक्ट करा, तुम्हाला डिरेक्टली बाकी जे पण नंबर्स आहेत किंवा जे पण व्हॅल्यूज आहेत ते सगळे भेटून जातात. आपण बघूयात ते. पण स्लायसर तुम्ही म्हणजे आय कॅन से की स्लायसर शिवाय तुमचा रिपोर्टच बनवू नाही शकत. म्हणजे बनतो, पण ते थोडं जास्त फ्लेक्सिबिलिटी देतं. ठीक आहे,
दिस इज स्लाइसर. देयर इज अ कॉन्सेप्ट ऑफ टेबल अँड मॅट्रिक्स. आता हा जो आहे हा टेबल आहे. टेबल म्हणजे नॉर्मली जो टेबल असतो ज्याच्यामध्ये तुम्हाला फक्त इथे जे पण कॉलम्स ऍड करताल ते तुम्हाला इथे दिसतं, राईट. तर तुम्हाला डिटेल गोष्टी दाखवायच्या असेल तर तुम्ही टेबल्स दाखवता. जसं मी तुम्हाला म्हटलं फर्स्ट पेज इज युजली द समरी पेज. बट इफ यू वॉन्ट टू शो सम डिटेल्स, राईट, सम नंबर्स, कारण कोण टेक्निकल पण असेल ना, तर त्याला जर बघायचं असेल तर तुम्ही नंबर्स इथे दाखवा. नेक्स्ट. येस. हॅलो, ऑनलाईन डाऊट आहे का? ओके. आणि आपल्याकडे कुठे गेलं, हा, मॅट्रिक्स म्हणून एक आहे. तर देर तुम्हाला क्वेश्चन विचारू शकतात व्हॉट इज डिफरन्स बिटवीन टेबल अँड मॅट्रिक्स. आता मॅट्रिक्स सिमिलरली जर मी समजा मी इथे कॉपी पेस्ट केलं हे व्हिज्युअल, राईट, इथे कॉपी पेस्ट केलं आणि इथे मी मॅट्रिक्स सिलेक्ट केलं. मॅट्रिक्स तुम्हाला जे पण हायरार्की डेटा असतो त्याचं व्हॉट यू कॅन से त्याचे डिटेल्स देतो. म्हणजे लेट से इथे मी फक्त डेट केलंय, राईट. मी ते रोज मध्ये ना ओके. सो व्हॉट आय वॉन्ट टू से इज इथे पण तुम्हाला 2020 भेटतंय पण सेम भेटतंय. पण एक ड्रिल डाऊन ड्रिल अपचा कॉन्सेप्ट असतो ते आपण बघूयात. प्लस जर मी इथे फक्त 2020 ला ना इथे एक प्लस आयकन आहे. ओके, दिसत नसेल तर इथे बघा प्लस आयकन आहे. जर मी इथे क्लिक केलं तर क्वार्टर वाईज पण देतं. म्हणजे इट कॅन ड्रिल डाऊन अकॉर्डिंग टू लेट से दी हायरार्की. फर्दर जर मला काय दिसतंय की लेट से 2020 इयर्स मध्ये 6.4 मिलियन इज द टोटल सेल्स, आउट ऑफ विच क्वार्टर 1 मध्ये 1.7 मिलियन सेल आहे अँड सो ऑन फॉर दी अदर क्वार्टर्स. आता मला फर्दर ड्रिल डाऊन करायचंय. येस, लेट से क्वार्टर 1 मध्ये जर मी गेलो तर इथे मंथ वाईज पण भेटतंय. त्याचं डिस्ट्रीब्युशन. इफ आय वॉन्ट टू डे वाईज तर मी डे वाईज पण करू शकतो. सो व्हॉट आय एम ट्राइंग टू से इज इफ यू वॉन्ट टू यूज हायरार्किकल डेटा, ठीक आहे, जर तुम्हाला हायरार्की दाखवायची असेल तर याच्यासाठी आपण मॅट्रिक्स व्हिज्युअल यूज करतो. ओके, हे आपण अजून बघणार आहोत. पण जस्ट फॉर इंट्रोडक्शन टेबल आणि मॅट्रिक्स मधलं डिफरन्स कळाला. दिस इज इम्पॉर्टंट. हे विचारतात. बरं, हे विचारू किंवा न विचारू दे, पण कुठे टेबल यूज करायचं कुठं व्हिज्युअल यूज करायचं ते माहिती पाहिजे. ओके, तर मग मी असं म्हणू शकतो का की लेट से जस्ट फॉर एन एक्झाम्पल जर मी मॅट्रिक्स यूज केलं, ओके, मी इथे कॅटेगरीज टाकले, सब कॅटेगरीज आणि प्रोडक्ट टाकले तर तिन्हीची हायरार्की भेटते मला, असं म्हणू शकतो. सो कॅन यू व्हिज्युअलाइज आपण याच्यासाठी पण टेबल पेक्षा हे जे आहे मॅट्रिक्स दॅट विल जस्टिफाय व्हिज्युअलायझेशन ओव्हर हियर. येस, हे समजतंय? जास्त झोप येते? Yes. चालेल. Yes. ओके, हे बाकीचे जास्त यूज नाही करत आपण, ठीक आहे. बट एक बेसिक व्हिज्युअल कोणतं काय काम करतं ते समजलं. येस, क्लिअर. आपण थांबूयात इकडे, ठीक आहे, 7 वाजलेत. ओके, सो उद्यापासून आपण डिरेक्टली व्हिज्युअलायझेशनला किंवा रिपोर्ट बिल्डिंगला स्टार्ट करूया, ठीक आहे, युझिंग डिफरंट व्हिज्युअल्स. बट आजच्या लेक्चर मध्ये जे काय शिकवलं ते समजलं? हा, नाही झालं, कन्फ्युज करतो. इथपर्यंत कोणाला डाऊट? एनीवन? समजतंय का पहिलं जशी एनर्जी होती तशी नाही राहिली आहे, बट ठीक आहे. तेवढे स्टुडंट आहेत अजून पण. ओके, ठीक आहे. सो आज आपण इथेच स्टॉप करू, ठीक आहे. एक मिनिट. हा, त्यांना बोलवा. ते रेकॉर्डिंग आहे ना ऑडिओचं? ठीक आहे, मी इथून स्टॉप करतो, ठीक आहे. व्हॉट इज क्विक मेजर? वी हॅवंट एक्सप्लोर्ड दॅट ऑप्शन, राईट. ओके, सो क्विक मेजर जनरली वी डू नॉट यूज. वाय वी डू नॉट यूज? बिल्ट फंक्शन्स आहेत. एक कॉन्सेप्ट असतं NLPचं, नॅचरल लँग्वेज प्रोग्रामिंग, ठीक आहे. ते थोडंसं डेटा सायन्सचं पार्ट आहे. सो ते प्रोग्रामिंग यूज करून यांनी काहीतरी, जसं आपण AI वगैरे म्हणतो ना, तसं बघा, इनबिल्ड देर आर सम लेट से काय इनबिल्ड फॉर्म्युलाज आहेत की तुम्ही डायरेक्टली हे यूज करू शकता. पण इट इज नॉट रेकमेंडेड. वाय? कारण आपण आता प्रोडक्ट बिल्डिंग स्टेजमध्ये अँड वी आर बिल्डिंग फ्रॉम स्क्रॅच. जेव्हा तुम्हाला याच्यामध्ये AI चे पण फीचर्स आहेत, पण AI तेव्हा यूज करणार जेव्हा तुम्हाला रिपोर्ट बिल्ड करता येणार, राईट.
सो म्हणून ते आपण जे पण AI चे फीचर्स आहेत, जसे मी तुम्हाला म्हणालो बघा इथे कुठे गेलं ते, हे डिकम्पोजिशन ट्री, की इन्फ्लुएन्सर्स, राईट, पॉवर ऑटोमेट वगैरे, ते तुम्ही यूज करू शकता. पण हे आपण नंतर एक मिसलेनियस टॉपिक्स मध्ये बघूयात, बिकॉज दॅट डज नॉट लेट्स से आपलं नॉलेज तेवढं वाढवत नाही, ते रेडीमेड एक फीचर आहे ते आपण यूज करतोय, असं आहे ते. ठीक आहे, म्हणून क्विक मेजर आपण युजली यूज नाही करत, पण तुम्ही यूज करू शकता इफ यू आर काइंड ऑफ कम्फर्टेबल, की तुम्हाला सगळं रिपोर्ट समजलाय, डेव्हलपमेंट पार्ट समजलाय, तेव्हा तुम्ही क्विक मेजर यूज करू शकता. ओके, येस, ठीक आहे. सो आपण आज स्टॉप करू इथे, राईट. विल मीट टुमॉरो ॲट द सेम टाइम, आणि उद्यापासून आपण व्हिज्युअलायझेशन स्टार्ट करूया. ओके, कोणाला काही डाऊट ऑनलाईन? क्लिअर? ओके.